14व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये तुमचं स्वागत। काल सिनेमॅन या चित्रपटाची स्क्रीनिंग या ठिकाणी झाली आणि सिनेमॅन अर्थात दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत उमेश बगाडे। त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूयात। सर, तुमचं गोव्यामध्ये स्वागत आणि गोव्यातील या गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये स्वागत। पहिल्यांदा इथे तुमची चित्रपटाचं स्क्रीनिंग होऊन तुम्हाला कसं वाटतं? खूप भारी वाटतं आहे आणि हा प्लॅटफॉर्म एवढा भारी आहे ना। इथे येणारे लोक, इथे येणारे जे प्रेक्षक आहेत किंवा जे आयोजक आहेत ते इतके सेन्सिबल आहेत की चित्रपट निवडीपासून ते लोकांपर्यंत तो कशा पद्धतीने प्रेझेंट करावा याबद्दल ती लोक इतकी सेन्सिबल आहेत की इथे आम्हाला फिल्म मेकर म्हणून खूप आनंद होतो जेव्हा आम्ही आमची फिल्म घेऊन येतो आणि त्यासाठी गोवा मराठी फिल्म फेस्टिवलचे खूप खूप आभार। बरोबर, सिनेमॅन हे नाव अर्थात खूप युनिक नाव आहे। सिनेमाच्या संदर्भात असेल अशा पद्धतीचं नाव आहे। काय आहे सिनेमॅन? सिनेमॅन म्हणजे मॅन विथ सिनेमा, म्हणजे एक असा माणूस आहे ज्याला चित्रपट साक्षरता करायची आणि लहान मुलांपर्यंत योग्य कंटेंट पोहोचवण्याकरता तो योग्य सिनेमा पोहोचवण्यासाठी धडपड करतोय, त्याची ही गोष्ट आहे। म्हणून सिनेमॅन। आता अर्थातच ही तुमची पहिली फिल्म आहे की याआधी फिल्म बनवली? ही माझी डेब्यू फिल्म आहे। अच्छा, पहिली फिल्म आहे। आता पहिली फिल्म म्हटलं की अर्थातच कुठल्याही दिग्दर्शकाला असेल किंवा अर्थातच दिग्दर्शकालाच कुठल्याही मोठा कलाकाराला जर अप्रोच करायचं असेल तर ती एक टास्क असतो त्याच्यासाठी। किशोर कदम नावाजलेले अभिनेते, कवी याच्यामध्ये काम करत आहेत। त्यांना या फिल्ममध्ये ॲक्टर म्हणून घेण्यासाठीची कसरत किंवा त्यांना कसं तुम्ही कन्व्हिन्स केलं? मला खरं सांगू, मला कसरत करावीच लागली नाही, कारण की ही गोष्ट ऐकून त्यांनी पहिल्या नरेशनमध्येच सांगितलं की मीही करणार गोष्ट। त्यामुळे मी त्यांना आणलं नाही, माझ्या गोष्टीनं त्यांना आणलं ऑन बोर्ड असं मी म्हणेन। आणि किशोर सरांसारखा सेन्सिबल ॲक्टरला ते कळलं की आपण काय सांगू पाहतोय आणि त्यांनी सांगितलं की ही गोष्ट किंवा यातला जो संदेश आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी आपण ही फिल्म करूयात। आणि मला बरं वाटतं की असा मोठा ॲक्टर, असा सेन्सिबल ॲक्टर जेव्हा तुमच्या ऑनबोर्ड येतो तेव्हा तुमचं अर्धं काम झालेलं असतं, अर्धी लढाई तुम्ही जिंकलेली असती है ना। कारण की आपल्या मनातला, आपल्या लिखाणातला जो प्रोटॅगॉनिस्ट आहे, जो नायक आहे, तो त्यांच्या थ्रू आपण पोहोचवत असतो। आणि किशोर सर इतके मुरलेले अभिनेते आहेत, इतके ज्येष्ठ अभिनेते आहेत, तर माझ्यासाठी ते अर्धं काम झाल्यासारखं होतं त्यांना ऑनबोर्ड घेणं। पण तरी आम्हाला किस्से ऐकायला आवडतील की त्यांना अप्रोच करतानाचा एखादा किस्सा असेल किंवा सिनेमामध्ये तुम्ही एकत्र काम करतानाचा। मी तुम्हाला एक छोटासा, फक्त एक छोटीशी झलक सांगतो। सिनेमॅन तुम्ही पाहिला आहे, एक व्हॉलेंटियर रिटायर्ड माणूस, म्हणजे जवळजवळ 55 ते 58 वर्षाचा माणूस असं म्हणूया, तो छोट्या मुलांना भेटतो, त्यांना फिल्म दाखवतो, त्यांच्याशी संवाद करतो। असा प्रोटॅगॉनिस्ट उमेश तुला कसा हवा आहे असं मला सरांनी विचारलं। म्हणजे माझ्याकडून तुला काय हवं आहे? मी त्यांना म्हटलं, सर तुमच्यातलं मला छोटं मूल हवं आहे। बरोबर, ते म्हणाले बस मला कळला आनंद काय आहे। आणि जेव्हा त्यांना कळलं आणि त्यांनी जो साकार करायला प्रयत्न केला त्यात मला माझा आनंद सापडला। उमेशजी, तुमची ही पहिली फिल्म आहे। पहिल्या फिल्मचा अनुभव हा निश्चितच वेगळा आणि स्वतःला आणखी जास्त समृद्ध करणारा, शिकवणारा असतो। किती वर्षाचं प्री प्रोडक्शन होतं? प्रोडक्शन किती दिवसाचं होतं आणि आत्तापर्यंतच्या स्क्रीनिंगला यायला किती काळ लागला? ओव्हरऑल तसा म्हटला तर हा 1-2 वर्षाचा काळ होता, स्क्रिप्ट टू स्क्रीनपर्यंतचा। कारण की पूर्ण इंडिपेंडंट फिल्म आहे, त्यामुळे आम्ही 3 शेड्यूलमध्ये शूट केलं। कोल्हापूरमध्ये 2 शेड्यूल आणि तुम्ही जर फिल्म बघितला तर एक शेड्यूल आमचं US मधलं आहे, लॉस एंजलिसमधलं, तर तिथे आम्ही एक शेड्यूल केलं। असे 3 शेड्यूलमध्ये ही फिल्म चित्रित झाली आहे। काय काय टास्क तुम्हाला वाटतात की इंडिपेंडंट फिल्म मेकर म्हणून ही फिल्म बनवताना काय काय गोष्टींना सामोरं जावं लागलं तुम्हाला? आता इंडिपेंडंट फिल्म मेकरचे काय टास्क असतात आणि काय चॅलेंजेस असतात सर्वांना माहिती आहे, पण आमच्या फिल्ममध्ये एक चॅलेंज काय होतं माहिती आहे का? गोष्टीची रिक्वायरमेंट म्हणून आम्हाला USला शूट करायचं होतं ते। कारण की इंडियन फिल्म इंडस्ट्री किंवा मराठी फिल्म इंडस्ट्री आणि हॉलिवूड यांना जोडणारा ब्रिज आम्ही या चित्रपट माध्यमातून दाखवणार होतो। त्यामुळे US मध्ये कसं शूट करायचं, LA मध्ये कसं शूट करायचं, हा एक टास्क होता। पण आम्ही काय केलं की सोशल मीडियाचा वापर कधी करणार आपण, मग आम्ही सोशल मीडियाचा वापर केला, आमच्या कॉन्टॅक्ट्सना यूज केलं आणि तिथली एक टीम आम्ही शोधून काढली आणि आम्हाला प्रत्यक्ष कोणालाही तिथे जाता आलं नाही, सो रिमोटली आम्ही शूट केलं। म्हणजे तंत्रज्ञानाचा असाही आम्ही यूज करून घेतला की तिकडे न जाता आम्ही शूट केलं US मधलं। तिकडचे सगळे टेक्निशियन्स घेतले, तिकडचे सगळे ॲक्टर्स घेतले आणि गोष्टीला जे आवश्यक होतं ते आम्ही शूट तिकडून करून घेतलं।
म्हणजे एकतर इंडिपेंडेंट फिल्म, एकतर पहिली फिल्म, आणि पहिल्या फिल्मलाच आम्ही हॉलिवूडमध्ये जाऊन शूट करतो आहे. हा एक मोठा असा टास्क होता, पण स्मार्ट वर्क केलं, थोडेसे कॉन्टॅक्ट्स यूज केलेत, तर मला वाटतं कुठलाही टास्क आणि कुठलंही चॅलेंज तुम्ही अचीव करू शकता. उमेशजी, हा चित्रपट महोत्सवांच्या निमित्तानं आम्ही चित्रपट इथे बघतो आहे, ज्या ज्या ठिकाणी हा चित्रपट पोहोचतो आहे तिथेही आम्ही चित्रपट बघतोच, पण हा चित्रपट महाराष्ट्रातील आणि इतर चित्रपटगृहांमध्ये कधी लागण्याची शक्यता आहे? आत्ता राईट नाऊ आम्ही सेन्सॉरच्या प्रोसेसमध्ये आहोत. एकदा का आमची फिल्म सेन्सॉर झाली की मग आम्ही थिएट्रिकल रिलीजचा प्लॅन करतो आहोत, पण त्याचबरोबर नंतर तो OTT आणि सॅटेलाईटलाही बघता येईल. तरी अंदाजे कालावधी? या पुढच्या 2-3 महिन्यात, 2-3 महिन्यात आम्ही रिलीज करू आणि त्याच्यानंतर मग आम्ही OTT आणि सॅटेलाईटसाठी पण प्रयत्न करू. म्हणजे लोकांना आम्हाला ही फिल्म कधी एकदा दाखवतोय असंच झालेलं आहे, त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत त्या गोष्टीसाठी. उमेशजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या या आत्तापर्यंतच्या प्रवासासाठी. तुमच्या सिनेमॅन या चित्रपटाचं इथं स्क्रीनिंग झालं. आणखीनही उत्तमोत्तम सिनेमे तुम्ही घेऊन येत राहा आणि असेच सिनेमॅन म्हणून आमच्यासमोर झळका. ह्या तुम्हाला शुभेच्छा. देव बरे करू. थँक्यू सो मच. आणि मी तमाम गोवेकरांचाही खूप खूप धन्यवाद आहे, कारण की फिल्म बघितल्यानंतर त्यांच्याकडून जे येणाऱ्या प्रतिक्रिया आहेत त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या आम्हाला ऊर्जा देतात. शिवाय तुमच्यासारखे जेव्हा प्रसिद्धी माध्यमाचे जे प्रतिनिधी आम्हाला येऊन भेटतात आणि तुमच्या माध्यमातून आम्ही अजून लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी तुमचेही आभार. थँक्यू सो मच. आपण भेटत राहू, चित्रपट बनवत राहू. येस.